Welcome back to Journal Speak. We were discussing the issue of Hindu Rashtra, whether it is constitutional or unconstitutional, the demand. And in our studios, we have Vasudev Pagi and Nagesh Gade. And Vasudev Bab, तुम्ही म्हणताले की हिंदू म्हणल्यार कितें, हिंदू राष्ट्र म्हणल्यार कितें, हाजेर तुमकां मातशें कितें उलोवपाक जाय आशिल्लें. हिंदू जेन्ना आमी म्हणटा म्हणजे प्रत्यक्ष आता हिंदू या शब्दाचो प्रत्येक वेगवेगळे आपले डेफिनेशन लायता, वेगवेगळी व्याख्या करता. आनी हेकाच लागून मनाक खंय संभ्रम आसा जितले म्हाका खबर आसा. आनी आज हांगा स्टुडियो येवपा जाय म्हण हांव मातशें पळयतालो, कांय वर्डिक्ट्स पळयतालो कोर्टाचे. अशें येता की हिंदू ही संकल्पना टोटली भौगोलीक अशें न्यायालयाचे वर्डिक्ट सांगता. इवन न्यायमूर्ती छगन जे स्वता मुस्लीम आसून हिंदूची उत्कृश्ट व्याख्या करता. जेन्ना बेनजीर भुट्टो हिंदूक खंय तरी गाळी दिता, कुत्रे म्हणटा, तुमी तुमच्या पुर्वजांक गाळी दिता अशें तो स्पश्ट अशें न्यायमूर्ती सांगतात. कारण तांकां अपेक्षीत आसात ज्या हिंदूच्या तिराचेर आमी रावतात त्याच आमकां तेकाच आमी गाळी दितात. सो इतली सामकी भौगोलीक ही व्याख्या आसा. आनीक आत्तां हांवें म्हणिल्लें त्या प्रमाणे हिंदू म्हणजे कितें, तेणें केळो लागपाक जाय, खंय तरी एक ड्रेस वेवस्थीत खंय तरी वेगळो ड्रेस घालपाक जाय, किंवा ताका तेणें देवळांत वचपाक जाय, अशें कांय म्हाका अशी खंयच ना. उलट हिंदूची फिलॉसॉफी सांगता जे वेद उपनिशद मानपी बी हिंदू, तेजे श्रेष्ठत्व ना मानपी तेय बी हिंदू, चारवाकय ह्याच तितूंतलो आसा. आनीक श्रीकृष्णा पासून चारवाका पर्यंत जे आमचे कल्चर आसा, हेतून सांगिल्ले त्या प्रमाणे 3000 वर्सां पयलीं हिंदू हो शब्दच नाशिल्लो. आनी आमी म्हणटा बी आमची संस्कृती 10,000 वर्सां पयलीं अनादी म्हणटात. आमी हें मेळनात, थाव मेळना. म्हणजे पयलीं आमी कितें म्हणून आशिल्ले, खंय तरी मागीर नांव मेळटा आमकां आमच्या हेजे वयल्यान. पर्शियन लोकांनी आमकां खंय तरी नांवान संबोधलें आनीक तें आमी नांव हिंदू जाल्यार हिंदू म्हणून म्हणटा आमी हिंदू. आयरो म्हणिल्लें हें हिंदू राष्ट्र असं काय ना, काय स्थापन करपाची गरज आसा. ताका लागूनच म्हणिल्लें ऑलरेडी जर अशें आसत, इतली जर व्यापक जें आसत जाल्यार तें ऑलरेडी आसा न्ही. तें खंय तरी लाल किल्ल्या घोशणा करपाची गरज ना. सो तुमचें म्हणणें की हिंदू हो शब्द, हिंदू राष्ट्र ही संकल्पना ही सगळी एक भौगोलिक संकल्पना, जी भूगोल कोण बदलपाक शकना म्हणटा ती भौगोलिक संकल्पना एज हिंदू राष्ट्र उरतली. हिंदू हे शब्दाक धार्मीक कॉनोटेशन कांय ना अशें तुमचें सामकें चुकीचें आसा. गाडे साहेब, एक मला पण एक जरा मुद्दा तुमचे विचारायचा आहे की हिंदू राष्ट्राची संकल्पना जेव्हा सुरुवातीला कधी कुठेतरी हे झाली होती, तेव्हा ह्याची संकल्पना अफगाणिस्तान पासून बर्मापर्यंत आणि त्याच्यात श्रीलंका सुद्धा होता. म्हणजे बेसिकली हा एक भौगोलिक क्षेत्र होता ज्याला हिंदुस्थान किंवा भारत किंवा जे काही नाव असेल ते आपण आता हिंदू राष्ट्र म्हणतो, म्हणजे हिंदू राष्ट्र हे होतं. तर ह्या संकल्पनेत नुसतं आपला आता जो इंडिया आहे, म्हणजे ज्याचं संविधानाबद्दल आपण डिस्कस करतोय, ज्या देशाचं संविधानाबद्दल आपण आता बोलतोय, त्या देशाचं आणि ह्या ओरिजिनल हिंदू राष्ट्राचं काय असं हे संबंध आहे? मुळात एक हिंदू हिंदू राष्ट्र हा विषय समजून घेताना हिंदू धर्माची व्याख्या काय, हिंदू म्हणजे कोण हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्या संदर्भात अज्ञान असून किंवा मतभेद असून उपयोग नाही. तर मेरुतंत्रामध्ये व्याख्या सांगितलेली आहे, हिनानी गुणानी दुषयती इति हिंदू असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे हीन दीन गुणांचा जो नाश करतो, म्हणजे जे वाईट गुणांचा नाश करतो, तो म्हणजे हिंदू. हिंदू राष्ट्राची सुरुवात ज्या अर्थाने पागीने सांगितलं की खरोखर व्यापक अर्थानं आहे. हिंदू राष्ट्र जर आपल्याला संकल्पना बघायची असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून होते. स्वतःमध्ये चांगले गुण निर्माण करणं, स्वतःमध्ये ईश्वरी गुण निर्माण करणं आणि असे गुण स्वतःमध्ये निर्माण करत असताना समाजामध्ये ते गुण कसे निर्माण होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं म्हणजे हिंदू राष्ट्राची स्थापना. बरोबर आहे. पण ह्याच्यात बघ अमुक एक धर्म पाळणं किंवा दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं किंवा देवळात जाणं किंवा मनुस्मृती मांडणं हे सगळं येतं का ह्या तुमच्या संकल्पनेत? नाही. मुळात हिंदू धर्म किंवा हिंदू राष्ट्र ही जी संकल्पना आहे ती कुणाच्याही द्वेषातून निघालेली नाही आहे. आपण सगळ्या जर आपला पूर्वजांचा इतिहास बघितला, प्राचीन राजांचा इतिहास बघितला तर 700 ते 725 वर्षापर्यंत संपूर्ण जे काही राजे होते त्यांचा सगळा राज्यकारभार होता तो हिंदू राष्ट्र या दृष्टिकोनातून होता. हिंदू धर्म हाच त्यांच्या सगळ्या राज्यकारभाराचा केंद्रबिंदू होता. जसं भारतावर मुसलमानांनी आक्रमण सुरू केलं आणि त्यानंतर मग इंग्रज आले किंवा पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर मग हिंदू राष्ट्रापासून समाज किंवा राज्यपद्धती ह्या थोड्या वेगळ्या गेल्या. पण मूळ जे आहे ते आपलं राष्ट्र आहे ते अनादी काळापासून हिंदू राष्ट्र आहे. आणि स्वातंत्र्यानंतर जे काही निधर्मी सगळं राष्ट्रव्यवस्था सुरू झाली, सेक्युलरिझम सगळा सुरू झाला, त्यानंतर जो हिंदुत्वाचा जो ऱ्हास सुरू केला राज्य व्यवस्थेमध्ये तो अत्यंत दयनीय आहे.
एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला की हिंदू राष्ट्र का नाही आहे. काश्मीरमधली जर स्थिती बघितली, काश्मीरमधल्या हिंदूंची स्थिती जर बघितली तर काय अत्यंत दयनीय स्थिती आहे. 1990 साली त्या ठिकाणी 1 लाख हिंदूंची कत्तल केली गेली. त्यामध्ये 5 लाख हिंदू हे परागंदा झाले, त्यांना काश्मीर सोडावं लागलं. अशा स्थितीमध्ये ते 5 लाख हिंदू आज निर्वासित छावण्यांमध्ये आहेत. नाही, पण हा जो मुद्दा आहे तो मी असा बघेन की हिंदू असू दे किंवा मुसलमान असू दे किंवा ख्रिस्ती असू दे, असा अत्याचार कुणावरच होऊ नये. म्हणजे एका निधर्मी राष्ट्रात वेदर ही इज हिंदू ऑर नॉट, सच अ थिंग शुड नॉट हॅपन. वेदर ही इज मुस्लिम, म्हणजे कुठे आपण दिल्लीमधले सिखांवर जे झाले ते अत्याचार बघूया, किंवा गुजरातमध्ये मुस्लिमांवर झाले ते बघूया, किंवा काश्मीरमध्ये, नथिंग शुड हॅपन. पण बेसिकली एक असा विचार आहे की हा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनचा मुद्दा आहे. आता लॉ अँड ऑर्डर म्हटलं की आपण इम्प्लिमेंटेशनला येतो. वासुदेव म्हाका म्हणपाक जाय की जो प्रिन्सिपल आसा आणि जो हे इम्प्लिमेंटेशन जाता, कायदो हो सगळ्याक समान सारको आसा. हे आमच्या संविधानात आसा, थंय निधर्मी हे आसा, म्हणजे सेक्युलर स्पिरीट आसा. आणि हाजे कायदो पाळनात सारखे, किंवा थोडे कडेन स्टेटच किंवा पोलीसच कायद्याचे सारखे हे करनात, म्हणून जे अत्याचार जाता ताजे खातीर आमी परते फूल प्रिन्सिपल चेंज करचो. प्रिन्सिपलाक केन्नाच चेंज करप आसना, प्रिन्सिपलाक फॉलो करपाक आसतात. आनीक लॉ अँड ऑर्डर जेका जेन्ना म्हणटात आमी, जे काश्मीराक आतां तांणी सांगलें पळय त्या प्रमाणे रॉंग ना. गार्ड साहेब सांगतात बरोबर आसा एक अर्थान. अशी भावना जावपाक शकता की एखाद्या एक उपासना करपी लोक, एक पंत, एखाद्या पद्दतीन पुजा अर्चा करपी लोकांचे जर अत्याचार जाता, स्वाभाविक आसा की तेंचे खंय तरी मनान दुखतली. ना असो कितें अत्याचार कित्याक, आमी कसलो गुन्हा केला. म्हणून लॉ अँड ऑर्डर जेन्ना आमी म्हणटले ती सगळ्याक बिहायंड इरिस्पेक्टीव ऑफ कास्ट, रिलीजन सारकी जावपाकच जाय. आनी जी एक म्हत्वाची गोश्ट हांवें सांगूंक सोदतां, मातसो कायद्या बगल दिता. आमी आतां धर्म ह्याचे जे उलयतात, धर्म निधर्मी हो शब्द एक म्हाका खटकता इतल्या खातीर ताका पर्याय दिला साने गुरुजीन, सर्व धर्म समभाव म्हणून. हो सुंदर. निधर्मी म्हणल्यार कितें, तो धर्म मानना. धर्म म्हणजे खंयचो? धर्म म्हणजे निधर्मी आनी अधर्मी. हो अधर्मी हो किंवा धर्मांध हो शब्द ना. निधर्मी, धर्मांध, कारण धर्म केन्ना अंध आसूंक शकना. एक तर अधर्मी किंवा कर्तव्याचं पालन करपी धर्मी वा धार्मीक अशें आसता. तर जो लॉ अँड ऑर्डर खंयचेय हें पळयनासतना, कास्ट रिलीजन पळयनासतना जे जर वेवस्थीत चलिल्लो जाल्यार हो प्रश्न उप्रासत नाशिल्लो. आनी थोडे धर्माचेर उलयतात पण जातीचे राजकारण मोडे करतात. चांगला मुद्दा उपस्थित केला. या ठिकाणी हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की समान नागरी कायदा जर काय आज आला असता, ज्याप्रमाणे सध्या मुसलमानांचं तुष्टीकरण सुरू आहे, वेगवेगळे कायदे आणून जे हिंदूंची दडपशाही करण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, हे असे जर काही प्रयत्न झाले नसते तर समाजव्यवस्था व्यवस्थित चालवण्याचा जर काही प्रयत्न झाला असता तर बऱ्याच समस्या मिटल्या असत्या. तर हिंदू राष्ट्राची डिमांड आला नसता नाही, असं नाही आहे. असं नाही आहे. हिंदू राष्ट्र ही धर्माधिष्ठित संकल्पना आहे. ह्यामध्ये हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला काय साध्य करायचं आहे तर संपूर्ण समाजव्यवस्था धर्माधिष्ठित कशी होईल. म्हणजे सध्याच्या व्यवस्थेमध्ये 2 प्रकार सांगितलेले आहेत. एक आर्थिक उन्नतीच्या दृष्टिकोनातून सगळं राष्ट्राची उभारणी, म्हणजे लौकिक दृष्टिकोनातून उभारणी, आणि हिंदू राष्ट्रामध्ये दुसरी एक उभारणी आहे ती म्हणजे पारलौकिक, म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्व समाज उन्नत करणं. त्या अर्थानं हिंदू राष्ट्र आहे. नाही, पण ह्या हिंदू राष्ट्रात आता प्रॅक्टिकल याच्यावर येऊया. ह्या हिंदू राष्ट्रात हिंदू जे आहेत म्हणजे त्यांच्या बेनिफिटसाठी हे राष्ट्र होणार असं तुम्ही बोललात. तर आपल्या देशात जे कितीतरी लाख, कितीतरी कोटी बाकी धर्माची जे माणसं आहेत, म्हणजे मुस्लिम आहेत, कॅथलिक आहेत, नॉर्थ ईस्टला कितीतरी ट्रायबल आहेत, त्यांचा धर्मावर सुद्धा आपण म्हणजे एक डेफिनेट याच्यावर येऊ शकत नाही. ट्रायबल धर्म पाळतात अशी लोक आहेत, त्यांचं काय स्थान असेल या राष्ट्रात? नाही, या ठिकाणी मध्ये आमचे आदर्श कोण आहेत ते बघितलं पाहिजे. आमचे आदर्श आहेत, आदर्श राष्ट्रव्यवस्था केलेले श्रीराम. दुसरे अलीकडच्या कालावधीमध्ये उदाहरण घेऊया छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी राज्यकारभार करत होते त्यावेळी हा प्रश्न उपस्थित झाला नव्हता त्यांच्यातल्या मुसलमानांचं काय करायचं. त्या ठिकाणी एक न्याय हे होतं, जे बिभीषण आहेत ते आमच्यासोबत आहेत, जे रावण आहेत त्यांचं काय व्हायचं ते काय ठरलं. पण एक्झॅक्टली आता काय होईल म्हणजे हे तुम्ही काय जे राष्ट्रवादी भूमिकेतून आहेत. पण राष्ट्रवाद म्हणजे हिंदूवाद परत का? म्हणजे राष्ट्रवाद म्हणजे फक्त जे हिंदू धर्म मानतात तेच राष्ट्रवादी असं होईल का? नाही,
असं निश्चित नाही आहे. हां. आज सध्या बरेच ख्रिस्ती राष्ट्र म्हणजे- आहेत, बरेच मुस्लिम राष्ट्र आहेत. आता एक नाही, उदाहरण ख्रिस्ती सांगतो मी तुम्हाला. राष्ट्र आपल्या जगात मला वाटतं एकच आहे, व्हॅटिकन सिटी आहे. नाही. बाकीची कुठलीच राष्ट्र नाही, ख्रिस्ती एक नाही. मुद्दा सांगतो. सलमान रश्दीना ज्यावेळी भारतानं इथे राहण्यास नकार दिला त्यावेळी सलमान रश्दीने इंग्लंडमध्ये राहायचं मान्य केलं. त्यावेळी न्यायालयाचा एक निकाल आहे की सलमान रश्दीना इंग्लंडमध्ये राहायला काही हरकत नाही, कारण त्यांनी जी टीका केलेली आहे ती मुस्लिम धर्मावर केलेली आहे. आणि जोपर्यंत ख्रिस्ती धर्मावर टीका होत नाही, बायबलवर टीका होत नाही, तोपर्यंत इंग्लंडमध्ये व्यक्ती म्हणजे कुठल्या धर्माची हानी केली असा अर्थ होत नाही. त्यामुळे सलमान रश्दी राहू शकतात. म्हणजे इंग्लंड एक प्रगत राष्ट्र, लोकशाही असूनही ते प्रथम ख्रिस्ती आहे. असं म्हणता येईल काय नाही याच्यावर पण नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी निष्कर्ष सांगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. असं झालेलं आहे. त्याच्यानंतर पाकिस्तान आहे, पूर्णपणे सगळी कुराणवर व्यवस्था आहे. इस्लामिकच राष्ट्र आहे, त्याला इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानच म्हणतात. आपण बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं. सुरुवातीला सेक्युलरिझमने सुरुवात झाली त्यांची, आता तो पूर्णपणे इस्लाम दर्जिना झालेला आहे. नाही, पण हल्ली मला वाटतं बांगलादेशमध्ये जो हल्ली पॉलिटिकल बदल जो झालेला आहे तो थोडासा बरा आहे, चांगला बदल आहे. जो आधीचं जे हे होतं. वासुदेवबा म्हाका एक विचारपाचें, आता ताणी एक म्हणलें की श्रीराम वो एक मुख्य म्हणजे रामराज्य हे सगळे एक आदर्श हिंदू राष्ट्राचे अशें ते म्हणटात. ताजेरच दुसरें एक आहा की राम जन्मभूमी म्हणटात. सो राम एक्चुअली आशिल्लो, रामालो जन्म अमूक एक स्थानाचेर जाल्लो अशें लोक मानतात. आनी जर श्रीराम आदर्श हें तें आनी श्रीराम एक देव, जर श्रीराम जावचे पयलीं कितें आशिल्लें असो एक प्रश्न येवपाक शकना. तुमचें कितें म्हणणें? श्रीराम हाका आमी राष्ट्रपुरुश मानप हें चुकीचें हांव म्हणना. राष्ट्रपुरुशच ते. आनी म्हाका दिसता देव म्हणचे पेक्षा राष्ट्रपुरुश म्हणप चड बरें. कारण देव मानले म्हणटकीर आनी कितें जे कर्मकांडां येतात, आनी कितें येता, तितूंतल्यान मागीर आनी वेगळेच ताका आतां आमी धर्मान हो शब्द आयलो, तो खंय तरी नाशिल्लोच. धर्मान हो शब्द हालीं इतलो बुरसो शब्द हांवें केन्ना पळयलो न्हय. कारण धर्म केन्ना अंध आसूंक शकना. तातूंत म्हाका चूक कांय दिसना. पूण तेजे पयलें कितें आशिल्लें, जर पळयलें आमी भारतीय संस्कृती आसा, अनादी संस्कृती म्हणटात, 10,000 वर्सां पयलींची संस्कृती अशी म्हणटात. जेन्ना भारतांत खूब आयले, ग्रीक आयले, शक आयले, हूण आयले, हल्ली पुर्तुगीज आनी इंग्रजान येवन गेलो. पण भारताची एक हें अशें वैशिश्ट अशें की सगळी संस्कृती पचयले ह्या देशान. सिंक्रेटीक कल्चर जो म्हणटात इंडियाचो तो पचयल्यो. म्हणजे आमकां खंय तरी ना तुमी हांगा रावल्यार अशें करचें पडटलें, नाल्यार ना आमच्या देवाक नमस्कार करचो पडटलो, ना अशें केन्ना जावं ना. आनीक उपासना पंथाचेर मारामारी हांगा केन्नाच जाल्यो नाशिल्ल्यो. आनी आतांच त्यो कित्याक जातात हेजें उत्तर आमकां सोदचें पडटलें. कारण भारत हो जगाचो आदर्श जेन्ना म्हणटात तेन्ना आज ह्या उपासना पंथाचेर हेका नमस्कार करपाचो काय तेका नमस्कार करपाचो, देवळां बसून उबें पांय पडपाचें, उबें रावन पांय पडपाचें, ह्या विशयाचेर आतां युध्द जावपाक लागलात. खरें म्हणजे ही लोकशाही आमच्या भारता सारक्या सर्वसमावेशक जे राष्ट्र आसा, जेका आज देशो रडीक लागिल्ले ज्यूस आज आदर्श मानतात, त्या वेळार आमकां सहारा दिल्लो म्हणून. सो आमकां ही आज लजेची गोश्ट आहा, हाजी गंभीरपणान विचार करपाक जाय. आय एम सॉरी वासुदेव, आमकां सामको आमचो वेळ सोंपला, वी आर रनिंग आउट ऑफ टायम. तर थँक्यू नागेश साहेब फॉर कमिंग हियर. थँक्यू वासुदेव बाब. तर एक मला वाटतं एक निष्कर्ष आहे की समाज व्यवस्था चांगली चालली, म्हणजे हिंदू राष्ट्र होऊ दे काही असू दे, समाज व्यवस्था चांगली चालली. आणि द्वेष नाही हे तुमचं म्हणणं आहे, बाकीच्यांचं म्हणणं वेगळं असेल, हा वादाचा मुद्दा आहे. आणि ॲज इट इज अ डेमोक्रेटिक कंट्री सगळ्यांना प्रत्येकाला आपला विचार मांडायचा अधिकार आहेच. तर मेन म्हणजे द्वेष असता कामा नये दुसऱ्याबद्दल, दुसऱ्या कुठल्याही धर्माबद्दल, दुसऱ्या कुठल्याही कम्युनिटीबद्दल, कशाबद्दल द्वेष असता कामा नये, हे मला वाटतं महत्त्वाचं आहे आजच्या डिस्कशनमधलं. तर थँक्यू व्ह्युअर्स फॉर वॉचिंग जनोस्पीक. कीप वॉचिंग प्रुडंट मीडिया.